सगळं काही विकून घरी बसणार आहात का, व्याजावर जगणार आहात का, पैशांनीच आनंद मिळतो, दुसरा कुठलाही ऑप्शन नाहीये तुमच्याकडे. बघा शेवटी शस्त्र आहे, तुम्ही ते वाईट कामासाठी वापरणार की चांगल्या कामासाठी हे तुमच्या हातामध्ये. काय वाटतं, तुम्ही साधू संत होणार आहात, हिमालयामध्ये जाणार आहात, घरच्यांना सगळ्यांना वाऱ्यावर सोडून फिरणार आहात? मी ऍक्टिव्हली काम करणं बंद केलंय. हा जो डायलॉग आहे ना, हा बऱ्याच लोकांना पचलेला नाही, रुचलेला नाही. नेमकं तुम्ही काय करताय, वय खूप कमी आहे, मग या वयात रिटायरमेंट, मग रिटायरमेंट घेऊन तुम्ही काय करणार आहात, सगळं काही विकून घरी बसणार आहात का, व्याजावर जगणार आहात का, वगैरे वगैरे असे सगळे क्वेश्चन आले. बऱ्याच लोकांना क्युरियोसिटी आहे की नेमकं प्रकरण काय आहे, आम्हाला जरासं समजावून सांगा. कारण लास्ट व्हिडिओ जो मी पब्लिश केलेला होता, खूप जास्त त्यामध्ये कमेंट आले आणि लोकांना जाणून हे घ्यायचं आहे की मी रिटायरमेंट का घेतलीये, कशी घेतली आहे आणि व्हॉट इज द मिनिंग ऑफ माय रिटायरमेंट, याच्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे पहिला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतोय आणि इम्पॉर्टंट व्हिडिओज आहेत बरं का. या इंटेन्शन सिम्पल आहे की या गोष्टींचा वापर करून तुम्ही सुद्धा स्वतःसाठी काहीतरी करावं. डेफिनेटली याचा वापर करून तुम्ही तुमची लाईफ चेंज करू शकता. कन्सेप्ट सिंपल आहे. बिझनेस करायचा होता, बिझनेस चालू केला. 16-17 पासून वगैरे बिझनेसमध्ये मी आहे अग्रेसिव्हली आणि फुल टाइम मी म्हणतोय तुम्हाला. त्याच्या आधीपासूनच 12 पासून कन्सेप्ट चालू होत्या, बऱ्याच गोष्टी मी केल्या. ट्रेडिंग मी 11-12 पासून चालू केल्या, 2011-12 पासून. आता 2025 सुरू आहे. अजूनही मी ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग या सगळ्या गोष्टी त्यावेळी सुरुवात केली होती, ते मी फॉलो करतोयच. पण त्याच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी मी ट्राय केल्या, बरेच बिझनेसेस आम्ही ट्राय केले, त्यामध्ये काम केलं. 6 तासाच्या वर झोपलेलं मला आठवत नाहीये. एवढी सगळी मेहनत कधीपर्यंत करणार, अजून किती वर्ष करणार, हा एक प्रश्न डोक्यात होता. आणि 2012, 13, 14, 15 या दरम्यानीच एक टार्गेट्स मी सेट केलेले होते की मी म्हणूनच तुम्हाला सांगतोय की व्हिज्युअलायझेशन प्रॉपर आपलं असायला पाहिजे, गोल सेटिंग प्रत्येकाचं असायला पाहिजे, दुसरा पर्याय नाही साहेब. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय सगळ्यांना की प्रत्येकाने आपले गोल डिफाईन करा. अतृप्त आत्मा आपण जे म्हणतो ना, तसं आपलं काहीसं होणार आहे. वय 70 झालं, 75 झालं, तो धावतोयच, पळतोयच आणि त्याच नोटेसाठी धावतोय. ही जी गोष्ट आहे ना, डेंजरस आहे. मग याचा अर्थ मी लगेच बुद्ध झालोय किंवा भगवान महावीर वगैरे झालोय, असा काही प्रकार नाहीये की सगळा मोहमाया त्याग करून वगैरे, बिलकुल नाहीये. कुठलंही मोठं रॉकेट सायन्स नाहीये. जे मी गोल्स ठरवले होते ते माझे गोल अचीव्ह झाले. ॲज पर माय थॉट प्रोसेस ऑन दॅट टाइम, जेव्हा मी 2014, 12, 13 ही जी रेंज होती, तर त्यावेळेला मी ठरवलं होतं की ऑलमोस्ट 2032 पर्यंत माझे टार्गेट्स पूर्ण होतील. अँड त्यावेळेला मी विचार करेन की मी यातून बऱ्या प्रमाणात बाहेर पडेन आणि ऑटो पायलट मोडला बिझनेस घेऊन जाईन. पण ते सगळे टार्गेट एवढ्या अग्रेसिव्हली धावल्यामुळे आत्ताच पूर्ण झाले. तहान, भूक, दिवस रात्र काहीही नाहीये. उठायचं पळायचं, उठायचं पळायचं, एवढंच आपण केलेलं आहे. मग ही जी 10 वर्ष हेक्टिक शेड्यूल जे होतं ना, ते ह्यूज होतं म्हणजे माझ्यासाठी. मग जे गोल टार्गेट्स अचीव्ह झाले, ते परत आता त्याच कामासाठी ओव्हर काहीतरी काम करणं, वर्क करणं, हेक्टिक शेड्यूल परत बनवणं, यामध्ये काही सेन्स बनत नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही गोल्स मी बनवलेले आहेत. मला वर्ल्ड टूर करायचे आहे, माझा पूर्ण महाराष्ट्र पहिला मला फिरायचा आहे, परत मला माझा देश कव्हर करायचा आहे. बरेच बिझनेसेस मल्टिपल आम्हाला चालू करायचे आहेत. ऑलरेडी त्या बिझनेसची सुरुवात पण आम्ही केलेली आहे. मग तुम्ही म्हणाल याला रिटायरमेंट कशी म्हणताय? सांगतो. रिचमी, वन ऑफ द बिगेस्ट आवर ब्रँड. फिनान्समध्ये खूप चांगलं काम करतोय, रिअल इस्टेटमध्ये पण आमचं खूप चांगलं काम आहे. या सगळ्या गोष्टी हवाबाजीसाठी सांगत नाही बरं का, तुमच्या फायद्यासाठी सांगतोय, जेणेकरून कुठलाही बिझनेसमॅन किंवा कुठलाही बिझनेस करणारा व्यक्ती या सगळ्या गोष्टी उलगडून सांगत नाही. पण मी त्या तुमच्यासमोर नेहमी मांडत असतो, बिकॉज आय होप की सगळे नाही तर बोटावर मोजण्या इतक्या तरी काही लोकांवर इम्पॅक्ट होऊ दे. मला जेव्हा जेव्हा लोक भेटतात, इंस्टाग्रामवर मी स्वतः ऍक्टिव्ह आहे, तिथून मी बऱ्याच लोकांशी कनेक्ट करत असतो. तिथं लोक मला नेहमी सांगतात की जर तुमच्यामुळे आमच्यामध्ये फरक पडलाय, जिथं मी झिरो सेव्हिंग करायचं होतं, काहीतरी मी सेव्हिंग करायला सुरुवात केली आहे, छोटासा पोलिओ बनवलाय, मी एफडीज केली आहेत, मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलंय, मी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलंय, सुरुवात केली आहे त्यांनी चांगली, राईट. आता याच्या पुढे जाऊन तुमच्यापैकी बऱ्याच लोकांमध्ये इम्पॅक्ट येणार याची मला खात्री आहे. मग हा इम्पॅक्ट येण्यासाठी मी काय केलं? सो बेसिकली रिचमी ब्रँड आम्ही एक मोठा करून ठेवला आहे आता. आणि जेव्हा हा ब्रँड छोटा होता किंवा जेव्हा आम्ही सुरुवात केली होती, तर त्या लेवलची लोकं, त्या लॉजिकची लोकं, तेवढे एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट्स, तेवढ्या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही अफोर्ड करू शकत नव्हतो. खूप सारे इश्यूज आमच्याकडे त्यावेळेला होते, फायनान्शियल क्रंच आमच्याकडे होते. तेवढा मोठा ब्रँड नेम नसल्यामुळे तेवढी मोठी लोकं आमच्याबरोबर असोसिएट होत नव्हती. पण जसं जसं बिझनेस ग्रो होत गेला तसं तसं आम्ही टीम एक्सपांड करत गेलो. बऱ्याच सर्व्हिसेस आम्ही आउटसोर्स करायला सुरुवात केली. बऱ्याच लोकांना आम्ही हायर केलं. कुठल्याही लेवलची लोकं आमच्यासोबत काम करायला आता तयार होतात, बिकॉज दे नो की एक वेल इस्टॅब्लिश्ड कंपनी आम्ही बनवून ठेवली आहे. चांगले कॉर्पोरेट ऑफिस वगैरे आम्ही आता बनवून ठेवलेले आहेत. मल्टिपल ऑफिसेस आमचे सगळे झालेले आहेत. त्यामुळं जी कामं
मी करत होतो त्यासाठी मल्टिपल हँड्स आम्ही ऑलरेडी ऑनबोर्ड केलेले आहेत. सो मी जेवढी कामं करत होतो इंडिव्हिज्युअली मी स्वतः ऑलरेडी 3-4 लोकांमध्ये मी ते डिव्हाईड करून दिलेलं आहे आणि मला आता कळतंय की यार 4-4 लोकांची कामं मी एकटा करत होतो आणि अजून जी माझी काही कामं आहेत, बोर्ड मीटिंग, मॅनेजमेंट आणि या सगळ्या गोष्टी तर त्याही होत आहेत. आणि या सगळ्यातनं मला एक कळालं, जेव्हा मी बाहेर फिरायला लागलो, फॉरेन टूर्स वगैरे सुरुवात झाली, तर त्या ओव्हरऑल गोष्टींमधून मला कळालं की जरी मी बाहेर असलो तरी या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो आणि जर मी या गोष्टी मॅनेज करू शकतो, का नाही आपण आता रिटायरमेंट घ्यायची. म्हणून मी ऑफिशियली अनाउन्समेंट करून टाकली की मी आता कुठल्याही गोष्टीसाठी ॲक्टिव्हली काम करत नाही. मला वाटलं रात्री 8 ते 10 काम करायचं, मी 8 ते 10 काम करतोय. मग आज मी दिवसभर बाहेरच होतो. बरीच सगळ्या मीटिंग्स माझ्या होत्या. बाहेरची काही अजून नवीन बिझनेसेसमध्ये आम्ही एंटर करतोय. तिकडे काही कामं मी सुरू केलेत. मग त्यासाठी आज मी दिवसभर बाहेर होतो. स्वतः जवळपास दुपारचे 3:30 वाजलेत. तरीसुद्धा मी बाहेर आहे, अजून ऑफिसला मी पोहोचलेलो नाही. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की बऱ्याच गोष्टी ऑटो पायलट मोडला आहेत आणि त्या तिथून वर्क होत आहेत. आता इथंपर्यंत पोहोचण्यासाठी मी कोणत्या ॲक्टिव्हिटी केल्या आणि कशा प्रकारे मी हे सगळं अचीव्ह केलं, हे पण जाणून घेणं गरजेचं आहे. कारण बरेच लोक असं पण कमेंट करतात की अरे सर, पैसा घेऊन तर काय करायचं आहे, पैशाने काय सुख मिळत नाही, आनंद मिळत नाही. मिळतो साहेब, मी पुन्हा एकदा सांगतोय, पैशांनीच आनंद मिळतो. दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे. काय वाटतं, तुम्ही साधू संत होणार आहात, हिमालयामध्ये जाणार आहात, घरच्यांना सगळ्यांना वाऱ्यावर सोडून फिरणार आहात? पॉसिबल नाही ना. मग दुसरा आनंद घेण्याचा दुसरा कुठलाही मार्ग नाहीये. पैसा तुमच्याकडे असायला पाहिजे. आता मी सांगतो तो आनंद कसा मिळतो. जेव्हा तुमच्या घरामध्ये काही बेसिक नीड असतात ना, ते इझिली तुम्ही पूर्ण करू शकता. तुमच्या मुलांना चांगल्या शाळेत घालायचं आहे, तुम्ही घालू शकता. तुम्हाला वेळेचा कंट्रोल स्वतःकडे ठेवायचा आहे, तुम्ही ठेवू शकता. कुठं जायचं आहे, बिंदास्त जाऊ शकता. बिझनेस ऑटो पायलट मोडला तुम्ही टाकलाय, थोडी इन्व्हॉल्वमेंट तुमची आहे. मी पॅसिव्ह इन्कम बिलकुल याला म्हणणार नाही, कारण सगळ्या गोष्टी अशा झोकून दिल्या नाही चालत. प्रत्येक रिसर्च रिपोर्ट मला बघावा लागतो. कंपनीमध्ये काय चाललंय, फायनान्शियल स्टेटस आणि महत्त्वाची गोष्ट, जो रिसर्चचा पार्ट आहे, आमचे अॅनालिस्ट लोक असतील आणि जे काही आमच्या बोर्डच्या टीम मेंबरचे जे काही सजेशन्स असतात, फायनली माझ्या थ्रूच ते पुढे जातात. अदरवाईज मी त्या गोष्टी पुढे जाऊ देत नाही. तेवढं अजूनही माझं लक्ष आहे. बघू, काही वर्षानंतर जर कोणी आमच्यातलाच अजून एक चांगला व्यक्ती तयार झाला, त्याला CEO वगैरे करून हे राईट्स आपण त्यांना देऊ शकतो. बट मीनवाईल रिसर्चचा मेजर पार्ट मीच बघतोय. पण यातून मला सांगायचं काय आहे की पैसा जेव्हा तुमच्याकडे येतो ना, तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे युटिलाइज करू शकता. बघा, शेवटी शस्त्र आहे. तुम्ही ते वाईट कामासाठी वापरणार की चांगल्या कामासाठी, हे तुमच्या हातामध्ये, राईट. सो आपण प्लॅन काय करू शकतो, तर बऱ्याच अंध, मतिमंद, अपंग मुलांसाठी आपण काम करतोय. ते अजून चांगल्या प्रकारे आता मी वाढवणार आहे. मी तिकडे थोडासा वेळ देण्याचा आपण प्लॅन ऑलरेडी केलेला आहे. महिन्यातून 2 ते 3 दिवस मी त्या गोष्टींसाठी देणार आहे. चॅरिटीसाठी ऑलरेडी आपण करतोय. पण ते हवाबाजी करणं, त्याच्या व्हिडिओ YouTubeवर टाकणं मला संयुक्तिक वाटत नाही किंवा चांगलंही वाटत नाही. पण आता हळूहळू मला वाटायला लागले की ते करायला पाहिजे. का करायला पाहिजे, तर त्या गोष्टीला अजून मोठ्या लेवलला मी घेऊन जाऊ शकतोय. आज जर मी 100 मुलांची मदत करू शकतोय, 200 मुलांची, 1000 मुलांची मदत करू शकतोय, तर तुमच्यापैकी काही लोक तयार होतील आणि ते पण म्हणतील, सर आम्ही पण 5, 10, 20, 25 लोकांची जबाबदारी घ्यायला तयार आहे. तर अशामुळे कंपाऊंडिंग गोष्टी होत जातील. मे बी आपण 10,000, 20,000, 25,000 मुलांची जबाबदारी घेऊ शकतो. जर तुमच्यापैकी पण काही लोक इंटरेस्टेड असतील, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला त्या गोष्टी बघायच्या आहेत का आणि तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट आहे का. मी तशाही छोट्या मोठ्या व्हिडिओज अपलोड करत जाईन, जेणेकरून तुम्हालाही कळेल की आपण काय काम करतोय. एज्युकेशन सिस्टमवर आता मेजरली आम्ही काम करायचं ठरवलंय नेक्स्ट इयरपासून. जिथं जिथं आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या शाळा आहेत, खूप वाईट अवस्था आहे साहेब. मुलं 2-2, 5-5 किलोमीटर चालत जात आहेत, रस्ते नाही आहेत, शाळा पडायला झाली आहे. एक लाथ मारली तर शाळा अंगावर पडेल, एवढी वाईट अवस्था आहे. 2-2 खोल्यांच्या छोट्या शाळा आहेत आणि तशा ठिकाणी मुलं शिकतायत. काय करणार आहेत प्रगती आपली मुलं, तो एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्यावर पण आम्ही काम 100% चालू करणार आहे आणि मोठ्या लेवलला करणार आहे. आग लावणार आहे मी मार्केटमध्ये, हे लिहून घ्या माझ्याकडनं. कारण जी माझी भूक होती ती आता मी पूर्ण केली आहे. सो आता काहीतरी आपण देणं लागतो. त्या गोष्टींवर आता ऑलरेडी काम चालू झालेलं आहे आणि महत्त्वाचा पार्ट काय आहे की यामध्ये सगळे मिळून जर आपण कलेक्टिव्हली एफर्ट्स घेऊ तर अजून मोठ्या लेवलला आपण जाऊ शकतो. बट आहे वेळ त्याला, म्हणजेच मलाच सुरुवात करू द्या. 3-4 महिने आम्ही प्लॅन करतोय आपण कसं वर्कआउट करू शकतो. कारण एखादी शाळा बांधायची म्हटलं तर साहेब 25-30 लाख रुपये जाणार आहेत. मग जर समजा 5-10 कोटी रुपये आपण खर्च जरी केले तरी मोठा काही इम्पॅक्ट आपण करू शकणार नाही. मोठा इम्पॅक्ट करण्यासाठी काय करू शकतो आणि मोठा पैसा कसा उभा करू शकतो, यावर थोडंसं काम. गोष्टी मी काही एका स्पेशल कम्युनिटीमध्ये पण आपल्या शेअर करत असतो. जर तुम्ही अजून आपली स्पेशल कम्युनिटी जॉईन केली नसेल तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करा आणि लवकरात लवकर जॉईन करा. कारण खूप महत्त्वपूर्ण गोष्टी मी तिकडेही शेअर करत असतो आणि त्यांच्यासोबत काही गोष्टी डिस्कसही करत असतो. जर तुम्हालाही फायनान्शियल फ्रीडम आणि या सगळ्या गोष्टी अचीव्ह करायच्या असतील तर सिंपल आहे, काही गोष्टी करणं गरजेचं आहे.
कोणत्या गोष्टी आहेत आणि मी कोणते स्टेप्स घेतले हे थोडंसं मी तुमच्यासमोर एक्सप्लेन करतोय. बेसिकली बघा, या सगळ्यामध्ये एक स्टेबल इन्कम खूप गरजेचं आहे. फायनान्शियल फ्रीडमसाठी आणि किंवा त्याचं प्लॅनिंग करत असताना एक असा इन्कम आपल्याकडे यायला हवा जो इन्कम स्टेबल असेल, अप अँड डाऊन होणार नाही, मार्केटशी रिलेटेड नसेल वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर जी अमाऊंट मी इन्व्हेस्ट करणार आहे ती सेफर ॲसेट क्लासमध्ये असेल, अप अँड डाऊन होणार नाही, गॅरंटेड रिटर्न मला त्यामध्ये मिळतील. मी तर स्वतः जॉब सोडून यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार होतो. मग जॉब सोडून मी बिझनेसमध्ये उतरणार आणि काही अमाऊंट इन्व्हेस्ट करणार, तर डेफिनेटली मला फिक्स्ड इन्कम येणं गरजेचं होतं. आणि म्हणून मी विचार केला की फिक्स्ड इन्कमसाठी एफडी मध्ये गुंतवणूक करायची. आता एफडी मध्ये जर मी गुंतवणूक करत असेल तर बऱ्याच लोकांना वाटेल अरे यार रिटर्न्स खूप कमी मिळणार. नाही, रिटर्न्स जसं तुम्हाला वाटतं की 4, 4.5, 5, 6% वगैरे आता सध्या बऱ्याच बँक्स देत आहेत, तेवढ्या खाली जाण्याची बिलकुल गरज नाही आहे. अशा काही बँक्स आहेत ज्या ऑलरेडी तुम्हाला 8.4% रिटर्न सुद्धा देत आहेत. सोबतच त्या बँकांना आरबीआय रेग्युलेट करतो. आणि महत्वाची गोष्ट काय, एक स्टेबल मनी नावाचा ॲप आहे, त्यावरून तुम्ही ही गुंतवणूक करू शकता. 200+ बँक आणि एनबीएफसीज तिकडे अवेलेबल आहेत, ज्या थ्रू तुम्ही हे सगळं कंपॅरिझन करता येईल. तुम्हाला हवं त्या बँकेमध्ये इन्व्हेस्ट करता येईल, तिथे एफडी करता येईल. आणि ही गुंतवणूक स्टेबल मनीमध्ये नाही होत, त्या बँकेमध्ये होते. म्हणजे ही पण रिस्क तिकडे इलिमिनेट होते. मग काही बँक्स तुम्हाला 8.2%, काही बँक्स 8%, काही बँक 8.25% वगैरे वगैरे रिटर्न तुम्हाला देतील. तुम्हाला हवं ती बँक चूज करून त्यामध्ये मल्टिपल बँक्समध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करता येतं. बरं, आता प्रत्येक बँकमध्ये सेव्हिंग अकाउंट ओपन करायला पाहिजे का, तर बिलकुल नाही. हे कुठल्याही प्रकारे मॅन्डेटरी नाही. प्रोसेस एकदम सिंपल आहे, ऑनलाईन आहे. प्रोसेस कंप्लीट होता क्षणी तुम्हाला मेसेजही येतो आणि ईमेल सुद्धा येतो. यामध्ये काही बँक तुम्हाला इन्स्टंट विड्रॉल सुद्धा देतात. आणि जर तुम्ही प्री मॅच्युअर विड्रॉल करत असाल तर तिकडे पेनल्टी सुद्धा लागत नाही. स्टेबल मनीवाल्या ज्या बँक्स आहेत त्या DICGC अंडर येतात, त्यामुळे 5 लाखाची सिक्युरिटी तुम्हाला तिथंच मिळते. आणि मी तुम्हाला एक सजेशन पण देईन, तुम्ही मल्टिपल बँक्सही चूज करू शकता. 40 लाखापेक्षाही जास्त युजर यांच्यावर विश्वास ठेवतात, कारण प्लॅटफॉर्म सेफ आणि सिंपल सुद्धा आहे. ही झाली सेफर ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक. आता बाकी गुंतवणूक तुमची काही अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट पण असायला पाहिजे, जसं की म्युच्युअल फंड, स्टॉक्स किंवा काही असे गॅरंटेड रिटर्न इन्शुरन्सवाले प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला अग्रेसिव्ह रिटर्न सुद्धा देत असतात. प्लस स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स असणं गरजेचं आहे आणि लाईफ कव्हर सुद्धा असणं गरजेचं आहे. आता याला वेगवेगळ्या वेनी आपण डायव्हर्सिफाय करून वेगवेगळ्या प्रकारे विचारात घेऊ शकतो. कसं घ्यायचं हे मी तुम्हाला समजावून सांगतोय. असे काही प्लॅन्स आहेत ज्यामधून मिळणारे रिटर्न्स कम्प्लिटली टॅक्स फ्री असतात आणि हे लॉंग टर्मसाठी असायला पाहिजे. इमॅजिन करा, काही मार्केट लिंक्ड प्रोडक्ट आहेत त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करत असाल तर मिळणारा परतावा कम्प्लिटली टॅक्स फ्री असतो. 2.5 लाखापर्यंत गुंतवणूक करायला पाहिजे मॅक्स. आणि जर काही ट्रॅडिशनल प्लॅन असतील तर 5 लाखापर्यंत आपण गुंतवणूक करू शकतो. आता हे सगळं कशावर अवलंबून असतं, तुमच्या रिस्क टेकिंग ॲबिलिटीवर आणि तुम्ही त्याला कसं डायव्हर्सिफाय करताय या सगळ्या गोष्टींवर. जर तुम्ही व्यवस्थित त्याला डायव्हर्सिफाय केला असेल, प्रॉपर प्लॅन केलेला असेल तर कुठल्याही प्रकारे इश्यू यामध्ये येणार नाही. पण जर तुम्ही याला डायव्हर्सिफाय केलेलं नसेल तर डेफिनेटली यामध्ये इश्यूज क्रिएट होऊ शकतात. सो जर तुम्ही बिझनेस माइंडसेटने विचार कराल तर करोडो रुपयांची गुंतवणूक अशा प्रोडक्ट्समध्ये येत असते. इमॅजिन करा, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताय. जोपर्यंत तुम्ही ते पैसे विड्रॉ करत नाही तोपर्यंत टॅक्सच नाही लागत. त्याच्या व्याजावरही टॅक्स लागायचा प्रश्नच येणार नाही, कारण तुम्ही ते सेलच केलेले नाही. बरं, सेल कधी करणार, जेव्हा पैशाची गरज असणार तेव्हा. आणि जर बिझनेसेस थ्रू इन्व्हेस्ट करत असाल तर डेफिनेटली मी सांगतोय की यामधून खूप चांगलं अर्निंग होऊ शकतं. आता माझे बरेच बिझनेसेस आहेत आणि बऱ्याच कंपन्या सुद्धा आहेत. सो त्या कंपन्या स्टॉक मार्केटमध्ये, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टही करतात. याचा फायदा काय मी तुम्हाला सांगतो. आम्ही ते सेलच नाही करत. आता तुम्ही म्हणाल कधीतरी पैसे लागणार. आता जेव्हा पैसे लागणार तेव्हा मला एक्सपेन्सच करायचा आहे ना. जर मला एक्सपेन्सच करायचा आहे त्याच वेळी मी तेवढीच अमाऊंट सेल करणार. जर मी तेवढीच अमाऊंट सेल करत असेल तर मला कुठल्याही प्रकारे त्यावर टॅक्स भरण्याची गरज नसते. इन शॉर्ट काय, तर गोल बेस्ड प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. बरं, असे काही प्रोडक्ट्स आहेत जे कंपन्या त्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट करत असेल तर त्या भरलेल्या पैशावर टॅक्स भरायची गरज नाही. एक उदाहरण सांगू, 10 करोड रुपये मला वाटतं या कंपनीचं प्रॉफिट आहे. मी 10 करोड मधले 2-3 करोड किंवा 5 करोड इमॅजिन करा मी त्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट केले. 5 करोड रुपये माझ्या एक्सपेन्समध्ये जातात. म्हणजे काय, त्या 5 करोड रुपयांच्या कमाईवर मला एकही रुपया टॅक्स भरण्याची गरज नाही. हे बऱ्याच बिझनेसमॅन लोकांना माहिती नाही. इन शॉर्ट, जर बिझनेसमॅन असाल आणि असे काही प्रोडक्ट जर तुम्हाला माहिती नसतील आणि त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल, हा माझा ईमेल आयडी आहे, तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट करू शकता. सोबत हा नंबर सुद्धा मी तुम्हाला देतो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डिटेल माहिती तुम्हाला तिथे मिळेल. हे सगळं करत असताना फायनान्शियल प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग नसेल तर ही गडबड होऊ शकते. त्यामुळे पहिला गोल डिफाईन करा. तुम्हाला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, कसं पोहोचायचं आहे, काय होऊ शकतं भविष्यात, रिस्क काय आहे, त्याला हेज कसं करायचं, मग त्यासाठी टर्म इन्शुरन्स असेल वगैरे वगैरे. हे सगळं प्लॅन करून पुढे वर्कआउट करा आणि 100% वर्कआउट होतं.
फक्त काय, आपण ज्या वेळेला बिझनेस करतो आणि आपल्या मराठी माणसांची खरोखर एक मोठी चूक आहे साहेब, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय. आपले लोक काय करतात, सब कुछ बेच के एक बिझनेस चालू करते. म्हणजे काय, माझ्याकडे सगळं काही गोळा करून करून एक 5 लाख रुपयात मी सगळे 5 लाख रुपये त्या धंद्यात नेऊन टाकले, संपलं. जर तिथं काही वर खाली झालं, टाटा बाय बाय. सगळ्या गोष्टींवर पाणी फिरलं जातं. मग हे होऊ नये म्हणून प्रॉपर प्लॅनिंग करा. जे मी केलेलं होतं आणि खरोखर मला त्याची फळं आज मिळतायत. याचाच शेवटचा आणि महत्वाचा पार्ट तुम्हाला मी एक सांगतो, की कुठलाही प्रोडक्ट लाईफ टाईम असाच चालेल हे डोक्यात ठेवायचं नाही. मी आजपर्यंत एफडीज करत होतो, मी आजपर्यंत स्टॉक मार्केटच करतोय, मी आजपर्यंत म्युच्युअल फंडच करतोय, म्हणून मी आयुष्यभर तेच करणार हे डोक्यातनं काढून टाका. प्रत्येक वेळेला वेगवेगळे प्रोडक्ट इव्हॉल्व्ह होत असतात. जसे प्रोडक्ट इव्हॉल्व्ह होतील तसं तसं आपल्याला त्या गोष्टी अडॅप्ट करायला पाहिजे, स्वतःला हळूहळू बदलत जायला पाहिजे आणि त्याप्रमाणे इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज एकाच प्रोडक्टमध्ये, एकाच ॲसेट क्लासमध्ये सगळा पैसा जर मी इन्व्हेस्ट करत असेन आणि येणाऱ्या नवीन गोष्टींना जर आपण अडॅप्ट करत नसेन, तर खूप सारे इश्यूज भविष्यात आपल्याला फेस करावे लागू शकतात. अँड आय होप की आपल्या सगळ्या लोकांना सोशल मीडियामुळं हा अवेअरनेस खूप चांगला आलेला आहे. आणि मला खात्री आहे, मला बघायचं आहे जे तुम्ही ठरवताय ते करताय की नाही करताय. कमेंट प्रत्येकाची मी वाचणार आहे आणि मी देवाकडे प्रार्थना करतोय की तुमच्या या सगळ्या इच्छा, या सगळ्या अपेक्षा 100% पूर्ण व्हायला पाहिजेत. आणि हा एक अफर्मेशनचा पार्ट आहे. तुमचा जो प्लॅन असेल ना, कळू दे जगाला, सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला लाईक करून मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची. धन्यवाद. स्टे ट्यून अँड स्टे पॉझिटिव्ह.